हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण एक पनीरची अजून एक रेसिपी घेऊन आलेलो आहे। आपण आज पनीर बुर्जी बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी आता डायरेक्ट आपली रेसिपी सुरू करूया। पॅन मध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे। त्याच्यानंतर आपण त्याच्यात राई टाकणार आहोत, थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा। कढीपत्ता मी सुकवून घेतलेला आहे। हिरव्या मिरच्या टाकायच्या। सगळं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे। पूर्ण छान ढवळून घ्यायचं आहे। हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही टाकला तरी सुद्धा चालेल। त्याच्यानंतर आता मी आधी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे। नंतर आपण त्याच्यात पुन्हा मीठ टाकायचं आहे। इथे मी हे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे। ते पनीर मी किसून घेतलंय। पनीर जर 2-3 दिवस जुनं असेल तर ते थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, त्याच्याने ते फ्रेश होतं आणि मग त्याची पनीर बुर्जी बनवल्यानंतर ती खूप छान होते। आपला आता कांदा फ्राय झालाय। त्यात टोमॅटो टाकायचे। मी 1.5 टोमॅटो घेतलेला आहे, 2 छोटे टोमॅटो आहेत ते। तुम्ही टोमॅटो मोठा असेल तर 1.5 घेतला तरी चालेल। कांदे सुद्धा मी 2 छोटे घेतलेले। बुर्जीमध्ये कांदा आणि टोमॅटो समप्रमाणात घेतल्यानंतर ती बुर्जी खूप छान होते। त्याच्यामध्ये आता आपण हळद, लाल तिखट टाकायचे, काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली ती, 1 चमचा गरम मसाला टाकायचा। मस्त फ्राय करून घेऊया हे। आता आपला हा जो मसाला आहे तो खाली चिटकू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय। सारखं ढवळत राहायचंय, नाहीतर मग खाली चिकटतं। आपण ज्याप्रमाणे अंड्याची बुर्जी करतो त्याप्रमाणे पनीरची बुर्जी सुद्धा छान लागते खूप। पनीर खूप हेल्दी असतं। हेल्दी म्हणजे त्याच्यामध्ये फॅट सुद्धा असतात, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, प्रोटीन्स असतं, फॉस्फरस असतं, कॅल्शियम असतं चांगलं। तर तुम्ही आठवड्यातून एकदा पनीर खायला काहीच हरकत नाही। आता छान आपला टोमॅटो त्याच्यामध्ये मिक्स झालाय। त्याच्यामध्येच आता परत एकदा मीठ टाकणार आहे चवीपुरती। तुम्हाला जर लाल तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची, म्हणजे त्याच्याने छान असा कलर येतो। सारखं ढवळत राहायचंय, गॅस कमी करायचा आहे। नंतर त्याच्यामध्ये हे किसलेलं पनीर आहे ते टाकायचं आहे। ढवळून घ्यायचं चांगलं। पनीर पासून आपण खूप काही रेसिपी करू शकतो। पनीर मसाला होतं, पनीर हंडी होते, पालक पनीर करतात। तर पनीरच्या खूप रेसिपी असतात। पनीर टिक्का सुद्धा छान होतो। ढवळून घ्यायचं पूर्ण छानपैकी। आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हा पातीचा कांदा मी किसून घेतलाय
पातीचा कांदा मी कट करून घेतलाय, तो मी याच्यात थोडा टाकणार आहे. खूप छान चव लागते त्याची पनीर बुर्जीमध्ये आणि थोडं क्रंची असं टेक्स्चर येतं आपल्या पनीरला. चांगली स्प्रेड करून घ्यायची, ती पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया, कारण आपली ऑलमोस्ट आता डन होते बुर्जी. त्याच्यामध्ये आता मी ही कोथिंबीर टाकते आणि पुन्हा एकदा छान पसरून घेऊया. नॉनस्टिक पॅनमुळे चिटकत नाही आहे ती खाली, तर शक्य असल्यास नॉनस्टिक पॅनचाच उपयोग करायचा. आपली आता पनीर बुर्जी झटपट अशी रेडी झालेली आहे. चपाती बरोबर, भाकरी बरोबर, किंवा जर भाजी करायचा कधी कंटाळा आला तर आपण भाजीचं ऑप्शन म्हणून पण सुद्धा खूप छान होऊ शकतं. आपली आता पनीर बुर्जी तयार आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला ही झटपट अशी पनीर बुर्जी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं फेसबुकचं प्रणालीस किचन म्हणून पेज आहे, ते तुम्ही लाईक करा. आणि तुम्हाला जर काही नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हवे असतील तर तुम्ही बेल आयकॉनचं बटन आहे सबस्क्राईबच्या बाजूला, ते तुम्ही प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील, तुम्ही माझ्या रेसिपी पाहू शकाल. तर तुम्ही ही रेसिपी आता बघितल्याबद्दल धन्यवाद.